हरि ओम श्रीराम अंबज्ञ नाथ स्वामी। माझे नाव निशा विरा, मी अलकापुरी केंद्रामधली आहे। बापूंचे अनुभव सांगायचे म्हटल्यानंतर, कारण की एक अनुभव नसतो, अनुभव कोणता सांगायचा ना तो विचार पडतो, पण बापूंचा जो एक एक वचन आहे ना त्याच्यावरती आपण विश्वास करत नाही ना, ते मला सांगायचं आहे। आणि खरोखर आहे, मला आता सांगताना भरून येत आहे, कारण की मी अविश्वास दाखवला होता त्या गोष्टीवरती। जेव्हा आपल्याला बापू सांगतात त्याच्यावरती आपण विश्वास नाही ठेवत, त्यावेळेला असेल काहीतरी का, जे जे माझ्यासाठी असेल उचित ते तू देशील निश्चित, हे वचन आहे ते आपण कधीच मान्य करत नाही। ज्या वेळेला माझं घर लहानसं होतं आणि मला मोठ्या घराची अपेक्षा होती, त्या कारण की लहान पोरं होती तेव्हा चालत होतं, पण जेव्हा मोठी झालीत ना त्याच्यानंतर त्या घरामध्ये जमत नव्हतं, खूप अडीअडचण यायची त्या घरामध्ये। कोण पाहुणे वगैरे आले की आम्हाला बाहेर जाऊन बसायला लागायचं, कारण की एक रूम किचन छोटासा होता। तेव्हा मी अलकापुरी केंद्रामध्ये त्यांच्यावरती घर म्हणजे फ्लॅट आहे तिथली अपेक्षा केलीच होती, आणि मी बघायला सुद्धा गेली होती, आम्हाला घ्यायचं सुद्धा होतं, पण फर्स्ट टाइम आम्ही भाड्याने तिथे राहणार होतो। तेव्हा ते घर माझ्या हातात येत नव्हतं, किती प्रयत्न केलेले आम्ही पण ते नाही आलं घर आमच्या हातामध्ये, आलंच नव्हतं। मी बापूंची प्रत्येक उपासनेला गेली ना तर कुणाशी न बोलता भांडायची तिथे जाऊ की तू मला का नाही ते घर देत, मी भाड्याने मागते ना, नंतर मग हळूहळू तुझ्या मनात जे असेल ते होऊ दे, तुझी उपासना खाली आहे आणि मी वरती बसेल तर मला तेवढं चांगलं वाटेल की मी पटकन तिथे येऊ शकेल। पण त्यावेळेला एवढं जमत नव्हतं, आणि बापूंची म्हणजे बापूंना माहिती होतं की हे माझ्यासाठी योग्य नाही आहे म्हणून ते मला देत नव्हते। पण ज्या टायमाला मी उपासनाला जायची ना तिथे, एक लास्ट उपासनाला जेव्हा गेली तेव्हा मी सांगितलं होतं, म्हटलं गांना देतो पण मलाच देत नाही तू, अशी करून मी तिथून बाहेर पण निघाली। आणि त्याच्यानंतर ते घर मला दिलं बापूंनी, माझ्या हातात पण आलं, पण जे ते वाक्य त्यांचं होतं ना ते कंटिन्यू बराबर होतं त्या घरात गेल्यानंतर। हकीकतमध्ये आश्चर्याने खरं सांगू मी बर्बाद झाली, कारण की बापूंची इच्छा होती त्या घरात नाही जावं, पण माझ्या जिद्दीला मी पेटली होती ना, म्हणतात ना लेकीसाठी म्हणजे बाप एकदम हळवा होऊन जातो, त्याप्रमाणेच बापू माझ्यासाठी हळवे झाले आणि त्यांनी ते मला घर दिलं की तुझी म्हणजे जी इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे। पण त्यांना माहिती होतं हे घर मला लाभिक नाही आहे, आणि खरोखरच नव्हतं। त्या घरात गेल्यानंतर मी माझ्यावरती कर्जबाजारी मी त्या घरात झाली, होतं नव्हतं सगळंच गेलं, कर्जाचा डोंगरही झाला, आणि लास्ट एंडिंगला आम्ही 15 दिवसात ते घर खाली केलं। आणि माझं स्वतःचं घर नटर टाउनशिपमध्ये होतं, पण तिथे आहे ना आम्हाला खरोखर जाता येत नव्हतं, कारण की ना तिकडची म्हणजे जे माणसं आणि जे वातावरण थोडं खराब झालं होतं, बिघडलं होतं, भांडणं वगैरे व्हायची खूप तिथे आणि मारामाऱ्या व्हायच्या, तर सगळेजण म्हणायचे की मुलगी आहे तुला तिथे कुठं जाते तिला घेऊन, ते बस ती खराब आहे। पण म्हटलं नाही, जे माझं आहे तिथं मी जाणार, आणि मला एकच शब्द निघायचा, चिखलात बी कमळ खेळतो ना तो जातो कुठे विष्णूच्या चरणाशी ना, बस तर मी पण तिथे जाईल, मी बापूंची मुलगी आहे, माझं परिवार बापूचं परिवार पूर्ण उजाळ आहे, मी तर चिखलात ना बाहेर येईल, मला काही गरज नाही कुणाची। म्हटलं असू दे, चिखल असलं तरी चालेल, पण मी बापूंची मुलगी आहे ना, माझं सगळंच व्यवस्थित होईल। आणि अक्षरशः खरोखर सांगते, मी त्या घरात माझ्या गेल्यानंतर जेवढं कर्ज होतं सगळं फेडलं आणि माझी परिस्थिती इतकी सुधारली ना की खरोखर मला म्हणजे आत्ता कळून चुकलं की बापूंचं ते वचन अक्षरशः बरोबर होतं। ते आहे ना, जे जे माझ्यासाठी उचित असेल तो बापू देणारच आहे, निश्चित तो देईल, मग मी कशाला हट्ट करायला पाहिजे। त्याला जे पाहिजे असेल ज्या टायमाला द्यायचंय त्या टायमाला तो देईल, त्याला कळवळा आहे आपल्या गोष्टीचा आणि तो करणारच, ज्याला जे जे द्यायचंय ना तो देणार म्हणजे देणार। हरिओम श्रीराम अंबज्ञ।